Finally, after the 4 months, I'm back with another vlog. यावेळी आपला प्रवास आहे महाराष्ट्रातील एक सुंदर समुद्र किनारा अलिबाग. शांत समुद्र, निळा आकाश आणि समोर उभा असलेला इतिहासाचा साक्षीदार कुलाबा किल्ला. हा फक्त एक किल्ला नाही, तर प्रत्येक दगडातून इतिहास बोलतो, शिवरायांच्या काळाची आठवण करून देतो. टुडे we are going to explore this fort, its beauty, its stories, and the calmness that the sea brings with it. So, let's begin this journey. Welcome to my Alibag vlog. सकाळी 9 वाजता आपली जर्नी स्टार्ट झाली. तसा प्लॅन तर 7 वाजता निघायचा होता, पण फॅमिली सोबत असल्यावर माहितीच आहे किती काय केलं तरी लेट होतोच. 10:30 पर्यंत आम्ही पनवेलमध्ये पोहोचलो. तिथे एका हॉटेलमध्ये नाश्ता करून लगेच आपला पुढचा प्रवास चालू केला. दोन अडीच पर्यंत आम्ही अलिबाग बीचला पोहोचलो. इथे पार्किंगसाठी 50 रुपये घेतले जातात. अलिबाग बीच सिटीमध्ये असल्याने हा बीच खूप जास्त क्राऊडेड आहे. जर तुम्हाला शांत बीचेस आवडतात तर हा बीच तुमच्यासाठी नाही, पण विकेंड्स किंवा फेस्टिवल्समध्ये सगळ्याच बीचवर तुम्हाला क्राऊड बघायला मिळेल. अलिबाग बीचवर वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी, हॉर्स रायडिंग, कॅमल रायडिंग अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण आलो अलिबाग बीचला. तर इथे आता हा खूप क्राऊडेड बीच आहे. इथे सगळे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी होतात. तुम्हाला दिसतंय आता सगळं. आणि इथे कुलाबा किल्ला आहे. बघू, आपल्याला कुलाबा किल्ल्यावर जायचं आहे. वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी नाही करत, ते मी मालवणला केलेला. बघू, आपण कुलाब्याला जाऊ. जर पाणी कमी झालं तर आपण चालत जाऊ, नाही तर बघू बोटिंग गेलं तर जाऊ. माझी मम्मी बघा इथे आता लिंबू पाणी पिते. खूप खूप जबरदस्त गरमी इथे. आता आमचं बघा घामबाग इथे आलं आहे. घामटलं पुसलं आहे मी, घामून दिसत नाही. आता मी मला काळा खट्टा घेतला, बोललो इथे थंड थंड पाहिजे. खूप पाण्याची कमी होईल तुम्हाला, नाही तर खूप गरमी मिळते. आला माझा गोळा. दुपारी ओहोटीचा टाईम असल्याने 3:30 ते 4 पर्यंत समुद्राचं पाणी खूप कमी होतं. तेव्हा आपण चालत जाऊ शकतो. ओहोटीला थोडाच वेळ बाकी होता, म्हणून पहिला आम्ही जेवलो आणि मग किल्ल्यावर जायला निघालो. आता आम्ही आलो आहे हॉटेल किनारा सी फूडला. तिथे आम्ही नाही का मागवला. मी कोळंबी फ्राय मागितलं आहे, मम्मीने कोळंबी थाली, दीदीने पापलेट फ्राय, पप्पा व्हेजिटेरियन आहे, पप्पाने भाजी भाकरी खाल्लेली आहे. मस्त लिंबू टाकून मी खातोय आता. हे मशी घरच्यासारखी चव आहे. आता आम्ही एका हॉटेलमध्ये खाल्लेलं मच्छी. ते नव्हतं एवढं चांगलं, हाफ खूप होतं सगळं. इथे तुम्हाला घरच्यासारखी चव भेटेल. छान आहे चव. घरी करून भाकरी पण मला एकदम अशी सॉफ्ट आहे. सॉफ्ट भाकरी आहे. बघा, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही चाललो कुलाबा किल्ला. त्याच्यासाठी आम्ही आलो आहे इथं अलिबागला. सगळे आम्ही चालत चाललो आहे. बघा, तुम्हाला जर चालायला जमत नसेल जास्ती तर तुम्ही इकडं ते टांगा आहे तो घ्या, नाहीतर बोटीने जा. कारण माझी मम्मी तर दमली आहे, तेवढं चालायला जमत नाही. तुम्हाला जमत असेल तरच या असं चालत. आता बोट बेस्ट ऑप्शन आहे. अलिबाग बीचवर आपल्याला काळी वाळू पाहायला मिळते
आणि भरपूर आत गेल्याने आपण आरामात इथून चालत जाऊ शकतो. ऊन पण कमी झाल्यामुळे चालताना थकवा सुद्धा जाणवत नव्हता. जसजसं किल्ल्याच्या जवळ पोहोचत होतो तसतसं किल्ला खूप सुंदर दिसत होता. त्यामुळे त्याला पाहण्याची एक्साइटमेंट सुद्धा खूप वाढत होती. बीचवरून 15-20 मिनिटे चालल्यानंतर आपण पोहोचतो किल्ल्याच्या प्रवेशद्वारासमोर. तिथे आपल्याला पर पर्सन 25 रुपयाची एंट्री तिकीट घेऊन किल्ल्यामध्ये जाता येते. बरेचसे लोक किल्ल्याच्या दरवाजासमोरच फोटो काढत होते. किल्ल्यामध्ये एंट्री केल्यावर आपल्याला दिसतो किल्ल्याची माहिती देणारा हे बांधकाम, जे मराठी, हिंदी आणि इंग्लिश भाषेत लिहिलं आहे. किल्ल्यात आपल्याला बरेचसे मंदिर पाहायला मिळतात. कुलाबा किल्ल्यात लोक राहतात सुद्धा. कुलाबा किल्ल्याचा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरू होतो. 1680 साली शिवाजी महाराजांनी या समुद्र किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. महाराजांनी या किल्ल्याला नौदल स्थानक म्हणजे नेव्हल स्टेशन बनवले होते. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराजांनी 1981 मध्ये हा किल्ला पूर्ण केला. पेशवे काळात हा किल्ला सरखेल कान्होजी आंग्रे यांना देण्यात आला. त्यांनी ब्रिटिश जहाजांवर हल्ले करण्यासाठी त्याचा मुख्य तळ म्हणून वापर केला. 1729 रोजी कान्होजी आंग्रे यांचे कुलाबा किल्ल्यावर निधन झाले. 1929 मध्येच पिंजरा बुरुजावर झालेल्या एका मोठ्या आगीच्या घटनेमुळे अनेक इमारती नष्ट झाल्या. 1787 मध्ये आणखी एक आगीची मोठी घटना झाली, त्यात आंग्रेवाडा नष्ट झाला. 1942 मध्ये इंग्रजांनी किल्ल्यातील लाकडी संरचना लिलावाने विकल्या आणि अलिबाग वॉटर वर्कच्या बांधकामासाठी दगडांचा वापर केला. हा आहे कुलाबा किल्ला, समुद्राच्या लाटांमध्ये अभिमानाने उभा असलेला, मराठ्यांच्या शौर्याचा साक्षीदार. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले तेव्हाचे नेव्हल बेस. कधी इथून तोफांचा गडगडाट घुमायचा. आज मात्र लाटांचा आवाज त्या इतिहासाला सलामी देतो.